हात नका लावू. अहो काय जमता तुमका, नाही तर गावच्या डेकोरेटरला बोलवतोय. काय चाललंय या माणसाचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पॉडकास्ट मध्ये, ज्याचं नाव आहे आमका सगळ्यात सगळं कळतं. आणि आजचे आपले गेस्ट आहेत कोकणातले सुपुत्र निकेतजी हळवे. नमस्कार निकेतजी हळवे, स्वागत आहे तुमचं आमच्या पॉडकास्ट मध्ये. निकेतजी, आपण अगदी सुरुवातीपासून सुरुवात करायची. मला सांगा, तुमचं बालपण कसं गेलं? काय झालं निकेतजी? निकेतजी, मला असं वाटतं निकेतजीने आधाराची गरज. निकेतजी, शोच्या सुरुवातीलाच रडगाणं करू नका. शो जरा रंगात आला की मग रडा ना. निकेतजी स्ट्रॉंग आहेत खूप. तर निकेतजी, मला सांगा, तुमचं बालपण कसं गेलं? खूप कठीण होतं आमचं बालपण. म्हणजे बघा, पुण्यात आमचं एक चुलतं राहायचो. त्याची येण्याची आम्ही वाट बघायचो, कारण तो येताना आमच्यासाठी क्रीमचं पुढं घेऊन यायचो. त्या काळात क्रीमचं पुढं 10 रुपयाचं. त्यात 10 बिस्किटं असायची. आम्ही 5 भावंड होतो. प्रत्येकाच्या वाट्यात 2-2 बिस्किट यायची. अहो, आमचं चुलतं आमच्यासाठी एवढं करायचं, पण आम्ही त्याच्यासाठी काय, तर उकडो तांदळाचा भात. दुपारी त्याला जेवू काय द्यायचं, तर खेकड्याचं सार. एखादं राखणीचं कोंबो असतं तर तो कापून द्यायचं. पण त्याने कधीच कंप्लेंट नाही केलं. जा पुण्यात पडायचा तर खायचा विचार. आणि तो जाताना आम्ही काय द्यायचो ते का, काय द्यायचो, 1-2 डझन आंबे, 2-4 किलो काजू, एखादं फणस, 2-4 किलो सोला, एखादं आपलं काय त्या कोकम सरबत काय. पण तो बिचारो गावची भेट म्हणताना कधीच नाकारली नाही. जा काय मिळायचं तो घ्यायचो. जागा नसायची गाडीत, पण टकलीवर ठेवायचं सामान आणि घेऊन जायचो. असं आमचं चुलतं होतं. आमचं चुलतं नव्हतं, सॅन्टा क्लॉज होता आमच्यासाठी. श्रोत्यांनो, असा एक सॅन्टा क्लॉज तरी प्रत्येकाच्या आयुष्यात हवा. बरं, तुम्हाला माहितीये का, सॅन्टा क्लॉज ही दंतकथा आहे असं म्हणतात. एकेची भूतांवर विश्वास आहे? जगामध्ये भूत आहेत का? जगाचं माहित नाही, पण आमच्या कोकणात भूत असतात. आणि वेगवेगळ्या व्हरायटीची भूत असतात. म्हणजे तुम्ही सड्यावर जावा, सड्यावर जाऊ, पाण्याच्या ठिकाणी जावा, पाण्याकडचा जाऊ. स्त्री, पुरुष, जात, धर्म, वेगवेगळ्या प्रकारची भूत. आणि आता सध्या नवीन एक व्हरायटी इली. कोणती? पॉलिटिकल भूत. ती काय करता? तू त्याच्या पक्षाचो नाही, मग तो तुका धरतलो, तुका दारिये देतलो, बिर्याणी देतलो, तुका हातावर पैसे ठेवतलो, तुका पाहिजे ता देतलो. आणि तू जर सगळ्या या प्रलोभनात अडकलं तर एका दिवसाचं तू राजा, आणि नंतर 5 वर्ष तुका सजा मिळते. डेंजर. ही भूत म्हणजे डेंजर. नाही, चांगली भूता पण असत, पण त्या कोण कुत्र विचारलं नाही. बरोबर आहे. तर श्रोत्यांनो, आपण यातून काय शिकलो, तर अशा भूतांच्या जाळ्यात अडकायचं नाही. तर निकेतजी, एक प्रश्न आहे माझ्या मनात. विचार. कोकणात जाताना रेल्वे की काय? आता बघा, कार मी घेऊ शकते, पण मी ठरवलंय काय, महामार्गाचं काम ज्या दिवशी होईल त्याच्यात दुसऱ्या दिवशी पोरा कार मध्ये बसवतले आणि सरळ गावाकडे जातले, त्याचं लगीन लावतले, पण आधी महामार्गाचा काम. वा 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 वा. बरं बरं, तुमचा मुलगा करतो का असं? ऍक्च्युली माझंच अजून लगीन नाही झालं. यांच्या महामार्गाचं काम म्हणजे मुंबईतले खड्डे. बरंच नाही. वा वा वा. बरं निकेतजी, तुमच्याबद्दल एक आतली बातमी कळली आम्हाला. कोणती? श्रोत्यांनो, आपले निकेतजी कवी मनाचे आहेत. अरे पुन्हा रडायला लागले. नाही, लाजतोय. निकेतजी कविता सुद्धा लिहितात. तर आजच्या कार्यक्रमाची शेवटही तुमच्या कवितेने होत्या. आता मी काय नेहमी कविता करत नाही. सॉरी. नाही म्हणताय. नाही सॉरी, पाठ नाही, पण वाचून दाखवतो. चालेल, वाचून दाखवतो. ऐका तुम्ही पण. गावच्या समुद्राचा पाणी लागता खार, गावच्या समुद्राचा पाणी लागता खार, म्हणून थय जातय चुकून वार. एके दिवशी असंच एका वारात गेलंय थय होती वेगळ्याच मुलखातली कार. थय होती वेगळ्याच मुलखातली कार. त्यातून एक माणूस उतारलो, मी बोलू लागलो माझ्याशी अंतर राखून थोडाफार. त्यातून एक माणूस उतारलो, मी बोलू लागलो माझ्याशी अंतर राखून थोडाफार. मी माझ्या भाषेतच विचारलंय, खैसून इला. मी माझ्या भाषेतच विचारलंय, खैसून इला. तो म्हणाला, व्हॉट. ह्यो काढता माझ्याच भाषेत खोट. व्हॉट. ह्यो काढता माझ्याच भाषेत खोट. मग त्याच्याच भाषेत विचारलंय, वेर आर यू फ्रॉम. तो म्हणालो, माझ्याच गावचो. माका माहित होता तो बोलता खोटा. पण दाखवून समुद्राकडल्या 2 डोंगराचे 7 बारा त्यांना केल्या खोट्याचा खरा. मग तो निघालो
जाता जाता त्याच्या मुलखात गावचे 2 डोंगर घेऊन निघालो. आणि या सगळ्यात समुद्र आजकाल मी नाही जाणे समुद्राकडे मच्छीच्या वारात. का? कारण समुद्रच इलो माझ्या घरात. संपली. वा. श्रोत्यांनो, निकेतजीने आपल्याला कविता नाही ऐकवली तर कोकणातली परिस्थिती दाखवली. वा निकेतजी, एवढा छान छान शेवट आपला आलाय तर तुमच्यासाठी एक छान छान गिफ्ट सुद्धा मी आणलंय. गिफ्ट? हो, डोळे बंद करा. उघडा डोळे. क्रीमचं पुढं, तो सुद्धा 10 रुपयावाला. थँक्यू. एवढ्या दिवसात किंमत नाही बदलली. तर सगळ्यांचं यासाठी पुन्हा एकदा थँक्यू. तुम्ही आमचं पॉडकास्ट बघत राहा. असेच नवीन नवीन गेस्ट येऊन आम्ही तुमच्या भेटीला येत राहू. तोपर्यंत भेटूया. बाय बाय.